ಶ್ರೀಲಾ ಪ್ರಭುಪಾದಲ ಪುಸ್ತಕ ವಿಷಯ ಉಕ್ಸರ್ ದ ಬೇಸಿಸ್ ಸೆಷನ್ सूरजावनु मस्त महीनु जल्ललस तंतु मस्त वरिष्ठ भक्त बामण बायले त्यांनी तुम्ही सेशन्स काढची पडो नसका ग्रेस विप्रसुदा महाप्रभु ग्रेस अधिकाभाव माताजी त्यांनी सूर केलेला आहे तदनंतर अनेक बामण बायले त्यांनी कळलंस एक नंतर एक एकक पुस्तक आणि फुल्ली पंता कंप्लीट जल्लल पुस्तक समळरी बी chant and be happy why there his grace Sant Gopeshwar Prabhu nani her grace पूर्ण प्रेममयी गोपी माताजीन कळला तशीच हिज ग्रेस राधाकृष्ण रसनवर प्रभू आणि हर ग्रेस रसवती रसमयी माधवी माताजीना आणि हिज ग्रेस गुरुदा कृष्ण प्रभू एंड हर ग्रेस सुष्मिता सखी माताजीने एक बुक काढलेलं असं बलराम किंकर प्रभू आणि हर ग्रेस रेवती प्रिया माताजीने काढलेलं असं आज आम्ही कमिंग बॅक म्हणालय हिज डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपादाल बुक्काच्या एक थोडे चर्चा करू का प्रयत्न करताची ओम ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सगळ्यांचे पुन्हा स्वागत असतं भागवत पुराण कोंकणीच्या आयच्या सेशनांतू आम्ही भारी आभार प्रकट करताची पुरा भागवत पुराण कोंकणी टीमाक आमकां हे पुस्तका बगेन तू चर्चा करूक एक अवकाश दिल्ला लेखा आणि पुरा बांधवा तांकां स्वागत करता अशी तांगेलेगी प्रार्थना करता असेच की हे पुस्तक The Science of Reincarnation Coming Back म्हणलेली पुस्तक भारी चंदायारी श्रीला प्रभुपादाला मस्त लेक्चर्स लेटर्स आणि तांगेले व्ह्यूज एसेस पुरा कंपाइल करून पुस्तक रूपार आसा 9 अध्याय अंतू की टोटल कवर जावचे जाल्यार 3 जाव 4 सेशन टोटली असतले आज फर्स्ट सेशन आम्ही चर्चा करू आसाची चर्चा करचे फुडें भक्ती विनोद ठाकुर तांगेले एक पद्यातंतू सूर कोरिया भजनंतू हे आत्मा विषय संगील आसा सखी चरण तू सूर करत की बेंगॉली नस
जीव जागो गौर चांद बोले, जीव जागो गौर चांद बोले, कोट निद्रा जाओ माया पिशाचीर कोले, कोट निद्रा जाओ माया पिशाचीर कोले, जीव जागो गौर चांद बोले. आजच्या विषयातून चर्चा करू तसंच कसं म्हणलं रे जीवाच्या आत्माविषयी चर्चा करू तसं रिइन्कार्नेशन परंतु भक्तिविनोद ठाकूर सांगतासच की हे गौरांग महाप्रभून आमका सांगिलस आमका अपयतस पळय कसं अपयतस हे आत्मा तू निद्दोच कडेन तुकून उठ्ठा उगी उठ्ठा आत्मा जीवा तू उठ्ठा कितली काळ तू या मायाल ये राक्षसी जावनशील मायाल अंत नीत पायार निद्दता म्हणून निमगे तस सुवेरची लाईन आरीची संसार अंका तनी सांगतासच की भक्ती सेव करची तशी आमका आम्ही जनन जतन भक्ती सेव करतो म्हणून सांगून आईल असं ते कम्प्लिटली आमका विसरून गेला के आणि आम्ही जनन मरण चक्रांतू या भौतिक प्रपंचांतू घुमता असाची मग साक्षात परमात्मा जावनशील चैतन्य महाप्रभू सांगतासच की आम ये प्रपंचांतू आईलस इथे काही गोतस्व तुमगेले सर्व प्रियतम जावनशील भक्ताल प्रियतम जावच कतरी तुमका मिगेल नंता विंगड कोणीही रक्षण करण्याची म्हणून सांगता हरिनाम महामंत्र लाहो तुम्ही मागे, हरिनाम महामंत्र लाहो तुम्ही मागे. चैतन्य महाप्रभू सांगता आवेतन अशी आईल नाही तुमगेल कतिरी हरिनाम महामंत्र घेऊन आयला इत म्हळे म्हाका पळोवचें जायना की तुम्ही हे मायाच्या हांतू रोगान पणू कष्ट भोगता असा म्हणून ताजे खातीर हरिनाम जावन आशिल्लें औषध घेवन आयला हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून मंत्र घेवन आयला ते घे अशी तुम्ही औषध म्हणून सांगता असाची चैतन्य भक्ति
विनोदा प्रभु चरणे हरिया श्री हरि नाम मंत्र लोइलो मागिया श्री हरि नाम मंत्र लोइलो मागिया कडेरच्या लाईन आणतो भक्तिविनोद ठाकूर सांगता आव साक्षात नमस्कार घालून तुमगेला पादारविंदान पडतस देवा तुमगेला हे औषध अशी जावन आशिल्ले महामंत्र घेवन मग साक्षात्कार जाऊ का म्हण सांगून मागून घेता असाची जीव जागो घोर चांद बोले जीव जागो घोर चांद बोले कोटा नेत्र जाऊ माया विषाची रखोले कोटा नेत्र जाऊ माया विषाची रखोले हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जीव जागो घोर चांद बोले कशी कंक्लूड करता आम्ही भोगी उठायची आम्ही पुरा एक आत्मजा कशी कोणी या प्रपंचाच्या जनन मरण चक्रातून बाहेर येऊच कतीरी गौरांग महाप्रभून दिलेला औषध जावन आशिल हरे कृष्ण महामंत्र सांगून देवाल बगेंतू साष्टांग नमस्कार कोरनु आमगेले हे अवस्थेतून स्पिरिच्युअल जावन आशिले भौतिक आशिल्तून आध्यात्मिक जावन आशिले जागेरी गोलोक वृंदावनांत मग शिवचूक जलतीतले उग्गी प्रयत्न करका म्हण सांगून मग गुण घेवन आयच्या सेशनांतू आमकां हळू रिगुया आयच्या सेशना बगेंतू फर्स्ट आमगेले ग्रेस राधा कुंड प्रभुजीक नमस्कार करता तांगेले मस्त प्रेरणा आणि आशीर्वाद आशिल्ले मुखार सून वता पपास धन्यवाद दिवचे आमकां हिज ग्रेस मधुपती गोपीनाथ प्रभू आणि हर ग्रेस रसवती माधवी माताजी तांणी मी पळोवन आसका लॉकडाऊन सूर करतंतून आज ही काही केदनाय टेक्निकल अंतू तुमकां कसलेय ग्लिच येवन आसना सुरवेरी तांणी आसाची फर्स्ट 10-15 मिनिट फूड लॉग ऑन करूक आणि एंड करूक विदाउट फेल एवरी डे तुमकां ह्या तुमगेल्या पावच खातीर इतली हॉड सेवा विंगड कोणेय इतली सुलभेर करूं जायना आमकां ताय मस्त पंत येता वच्चे म्हण दिसता जाल्यार तांणी ह्या कंप्युटरार राबयसून तांगेल गुरूल सेव कोरून पूरा भक्ता तांकां तसले सेशन्स दिवस तसले एक अनुकूल कोरून दिवन विदाउट फेल हे केल्ल्याक तांकां मस्त धन्यवाद त्यानंतर पूरा भागवत पुराण भाषील वरिष्ठ भक्ता तांगेले जननी माताजी मागीर प्रसुदामा प्रभुजी बलराम किंकर प्रभू आणि कृष्ण प्रभू नरसिंह प्रभू डॉक्टर विश्वरूप प्रभू राधाराणी माताजी वृषभानु प्रभू गवर्नर राज प्रभुजी तांणी पूरा भारी लायक कोरून सेशन्स काडूक आणि मुखार सुचेक प्रेरण दिवचेक हे केल्लेलें आसा सपोर्ट केल्लेलो आसा तांकांय वंदन कोरून आयच्या सेशनांत हळू रिगुया श्रीला प्रभुपाद तांणी हे
पुस्तकाविषयी आम्ही चर्चा करू वता असाची कमिंग बॅक म्हणलेली या पुस्तकांतू तंतू सुरवेर सांगिल्वरी 9 अध्याय असा तंतू 9 अध्यायांतू प्रीफेस अंतू फर्स्ट कसं सांगतो म्हणल्यार द क्वेस्ट फॉर इमॉर्टॅलिटी द क्वेस्ट फॉर इमॉर्टॅलिटी म्हणल्यार वर्ड ऐकतनाचे आमकां दिसू पुरो कसला बाया म्हणून तंतू एक्स बीटल फुडली सेशनांतू बीटल्सा विषय मस्त चर्चा केलेला जॉर्ज हॅरिसना विषयी इतमितीन आम्ही जॉर्ज हॅरिसना बीटल्स पुरो डिस्कस करता आसाची भारतवास जावन आशिल्ले आमकां मस्त पंता पाश्चात्य देशाचे आकर्षण मस्त आसा की आमकां भायरी आशिल्ले जाणांक कोर्स तशें कोरका कशी आमी त्या नमुन्यार जीवन चलोवचें पडोवका म्हणून वेस्टर्न आसा फॉलो करून जाल्यार आमी एक मना करून घेनाच कसले म्हणल्यार वेस्टर्न आसा मस्त पंता बुद्धी आशिल्ले वेस्टर्न मस्त पंता कसं फॉलो करताची म्हणून त्यांचे फर्स्ट कोटान कसं सांगला म्हणल्यार एक्स बीटल पॉल मॅककार्टनी म्हणाल त्यांनी आमगेले मनांत कसं आसा की आमी ह्या प्रपंचांतू केन्नाय अनंत जावन आमी जीवन चलोवचे प्रयत्न करता आसाची म्हणून सांगिल्लें आसा की आमी केन्ना जाल्यार मरनाची ताणें सांगिल्लें आसा हेची व्हड एक क्वेश्चन मार्क आमकां आज येता की कोणाकय मरणा म्हणलेली वस्तू आयकुचे खुशी ना जावची करूंक ना चर्चा करूंक ना जाल्यार भगवद्गीतेंतू आनी पुरा वैदिक पाठांतू सांगिल्लें आसा की ताजे विशय सांगिल्लें आसा विवरण दिवन सांगिल्लें आसा श्रीमद भागवतमांत आनी भगवद्गीतेंत आता तुमकां दिसू पळोव की श्रीमद भागवतम आनी भगवद्गीतेंतू सांगला वय जाल्यार बाकी श्रीमद भागवतम आनी भगवद्गीते आमी भारतवर्षांत मात्र पत्ता आसाची बाकीच्यांतू हाजे विशय सांगला की ना की असो एक प्रश्न आमगेल्या मनांत येवचे पडो पुरा वेदांतू विंगड विंगड उपनिषद जावो स्मृति जावो भगवद्गीत जावो श्रीमद भागवतम जावो पुरा भारताच्या शिलंतू मरणा विषय सांगिल्लें आसा तशीच विंगड फेतांत आशिल्ले धर्मांत आशिल्ले तंतूय मरणा विशयाचे उल्लेख आसा त्यानंतर रिइन्कार्नेशना विशय सांगिल्लें आसा आयची चर्चा करतना आमकां मस्त नमुने एक प्रश्न येवचे पडो तंतुले आमगेले प्रिफेसांतू फर्स्ट कसं सांगता आसाची म्हळ्यार असल पुरा प्रश्न आमगेल्या मनांत येता कसो प्रश्न येता आसा ह्या पुस्तक आतां दाखयलेलें पुस्तक आसा पळय त्या पुस्तकांतू आमी आतां चर्चा करूं 3 दिसान चर्चा करूं वच्चे पुस्तकांतू निमगेलेले क्वेश्चन्स ये आनी ताजे पुरा उत्तर तंतू एक जावन पोटली ओपन करून भायर हाडटा आसाची आतां व्हड पोटली जावन आमगेल्या मनांत दिसू पुरो मरणा विशय रिइन्कार्नेशना विशय कसला बाय पुनर्जन नस्व बा म्हणून ते सानून म्हळ्यार की हळू जावच की नंतर मस्त काळ जाता जावचे आनी पुनर्जन्म म्हणल्यार आमकां मनुष्य शरीर मेळटा की मृगाल शरीर मेळटा कसं करचे आनी हे आमी स्वर्गा वताच की नरका वतांत नंतर हेंची प्रपंचांत आसता की नंतर मार्सांत की जुपिटरांत की असले विंगड युनिवर्स वतांत आनी आमी आतां चुकी केली म्हण जाल्यार आमकां कसो रोल मेळटा नेक्स्ट जन्मांत कर्म आनी पुनर्जन्मा विशय कसले रिलेशनशीप म्हणून सांगून चर्चा करता आमी मुखार सरताची आता ह्या प्रश्न पुरा आमगेल्या मनांत आसा आयची क्लास एंड जाता तुमकां आनीक प्रश्न येवचे पडो यो कसो करचे बा आज उत्तर मेळना म्हाका कसं करचे म्हणून जाल्यार
दोन्ही तिन्ही क्लास जतन तुमका कळत की कसं आमगेले फाउंडर आचार्य जेवण शिला प्रभुपादा त्यांनी सांगला आणि त्यांनी खई तुकून सांगिले पण पळयतना तुमका आश्चर्य जावचे पुरो की आम्ही जनन जल्लले भारत वर्षांतू आशिले वेद पाठांतू श्रीमद भागवतम आणि भगवद्गीते तुकून कळले आणि चर्च करूवच्चे त्यानंतर तेची आमगेले मेडिकल टर्म्स अंतू त्यांनी हे पुस्तकातून आशिले विवरण मेडिकली प्रूव केलेलं असतं सायंटिस्टान प्रूव केलेलं असतं म्हणून कळतना और समाधान जेवचे पुरो आम्ही प्रार्थना करू पुरोची हे कृष्णा आमका असले एक अवसर दिलेला असमो तुम्ही की भारतवर्ष जनन घेऊन सारस्वत ब्राह्मण जाऊन एक जनन मिळलेलं असतं त्या जनन कशी पुणी करून साफल्य कोरका ताजी कतरी आवा तुमका प्रार्थना करतस देवा मिगेले येवचे जन्म नाजल तश कोरो म्हणून सांगून प्रार्थना करची तशी आम्ही हे पुस्तक कंप्लीट करताना मना करून घेतल्याची आता कशे बाय मना करून घेवचे अजे एक पळयतना आमका भारी कष्ट दिवचे पुरो तू कसले सुलभ वाटस की हे सांगून दिवचे का आणि मुखार सांगला रिता श्रीमद भागवतम तशी वय बुकांत श्रील प्रभुपादान मेन्शन केला तीन काणी सांगून दिला श्रील प्रभुपादान या पुस्तकांत रिइन्कार्नेशन विषय कोळची कतरी आता कशी मी चर्चा केल्या सायंटिस्टांनी हे सांगल्या त्या सांगल्या म्हणच बदलाक आमका कसं करूया म्हणल्यार या पुस्तकान सांगिल्यास पडता तीन काणी आज सांगू जातल तुका तीन काणी जे इष्ट आज एक काणी सांगूक ट्राय करूया त्याच्या विषयी चर्चा करूक आणि तंतू रिइन्कार्नेशन विषयी कसं सांगला त्या काणीन तू ड्रामॅटिकली रिइन्कार्नेशन इन ऍक्शन कशी येता म्हळ्यार आम्ही पळोवचा प्रयत्न करूया ताजी तीन काणी भागवतमातून की विकृतीच्या पुस्तकातून श्रीमद भागवतमादकुनु स्कंद 5 आणि अध्याय 7 दकुनु 7 दकुनु ऑलमोस्ट 14 अध्याय ताई अज्जा चर्चा उल्लेख श्रीमद भागवतमात कंची कहाणी म्हणून कोळका वय तर तीन कहाणी तो एक भरत महाराजाल कहाणी अनेक चित्रकेतुल कहाणी अनेक अजमिलाल कहाणी आज आम्ही भरत महाराजाल कहाणी पळयावा नाही बा कहाणी मात नाही मध्ये मध्ये तू श्रील प्रभुपादाना कमिंग बॅक या पुस्तकांतू आता मी चर्च करच्या बुकांतू कसं पुरा तत्व दिल्ला म्हणाले आम्ही पळूया वय भगवद्गीतेच्या विषयी दिला खांतू मध्ये मध्ये श्लोक आहेत त्याची सो तुम्ही सकट रेडी जे याची श्लोकाचा आन्सर करू का हरी बोल सो आज मी फर्स्ट श्रील प्रभुपादाला श्रीमद भागवतमाच्या फर्स्ट कहाणी भरत महाराजाला तुमच्या सांगील म्हणक्यात स्कंद 5 7 अध्याय तो भरत महाराजाला कहाणी उल्लेख अस अंग मी तीन भरताल विषय चर्चा करता चाजी तीन भरत कोण भरत महाराज फर्स्ट एक रायू तजी नंतर जिंके भरत आणि तजी नंतर जड भरत अन्नी तीन विंगड विंगड जन नाही अन्नी तीन एक पर्सनॅलिटी तीन लाईफ टाइम सांगतो भरत महाराजू ऋषभ देवाल पूत ऋषभ देवाल आज्ञे अनुसार विश्वरूपाल धुव पांचजनिक वर्डिक कोरनो सगळे विश्व शांतीपूर्वक जावनो कार्यभार करतशिलो भरत महाराज होळ्ळ भक्तू महाभागवतू आणि लहानपण देवाला आराधन करतशिलो तो एक राजऋषी आशिलो एक बापूसू तागेल चेडू अंक कशी मोग करता तशीच तो तागेल प्रजेंक चंद कोण मोग कोण पळयत आशिलो
लायक कोण राज्यभार करच्यांतू तो एक उदाहरण आशिल्लो. मस्त वर्ष राज्यभार कोण जत्तरी तो तागेल्या 5 चेडवांक चेल्ला तांकां राज्य विंगडिसून दिवन राज्य कुटुंब घर पुरा सोडून पुलहाश्रम म्हळ्यार जाग्यार ಇವತ್ತ बेसिकली ब्रह्मचर्य वानप्रस्थ कशी 50 वर्ष नंतर वानप्रस्थ तर ताजी विषय सांगता असं ना. वय वानप्रस्थाच्या विषयी सांगता सांगा. ओके. त्या सकट तो चेडवांक दिवन चेल्ला तांकां दिवन वानप्रस्थ वानप्रस्थ वता. पुरा कसले म्हळ्यार ताका गोत्त शिल्पी व्हडलो रायू म्हळ्यार पोझिशन परमनंट न्ही म्हळ्यार हिगेल शरीर अंतिम जावन भस्म जगता. जो क्रिमी तन्नी जो प्राणी तन्नी खावचे या शरीर नष्ट जावच्या पुरो जाल्यार ताजे भितर एक आत्मा आसा. त्या आत्माक योगा प्रक्रिये मुखांतर तागेल्या ट्रू स्पिरिच्युअल आयडेंटिटीक जागृत करूं येता. म्हळ्यार जागृत करूं येता म्हळ्यार ताका गोत्त आशिल्ला. अशी जल्ली म्हण जाल्यार अशी जागृत केली म्हण जाल्यार ट्रू स्पिरिच्युअल आयडेंटिटीक आत्मान अनेक एक भौतिक शरीर आता मी म्हणता पळय रिइन्कार्नेशन म्हळ्यार कसं जाल्यार आत्मा एक देह सोडून अनेक देहाक वच्चे. भगवद्गीतेन तसं देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्ते धीरस्तत्र न मुह्यति. सो अंतू कसं सांगितलं असं प्रभू संत प्रमाणे एक ओवर पर्सन एक पुरा गोत्त आशिल्लो एक व्यक्ती ताका एक देह सोडून अनेक देह वतना ताका आश्चर्य जायना म्हणाल सांगिल्लें आसता. तशीची या भरत महाराजाक ते सक्कड गोत्त आशिल्ला. तशी जावन तो हे सक्कड सोडून देवाल आराधन करच्याक वानप्रस्थ घेवन तो रन्नाक वता पुला आश्रमा एकलो वास करता थंय तागेल वयरी ध्यान करता देवाल वयरी. तो कितले नमूने उन्नत भक्त म्हळ्यार ताणें ज्ञान करतना आराधन करतना देव ताका दर्शन दिवचे येता आशिल्ले त्या एक उल्लेख श्रीमद भागवतमान तसं. आणि तो गंदकी म्हळ्यार न्हंयचे तटारी गंदकी न्हंय तो सालिग्राम आशिल्ल्या ताजे पुरो आराधन करता आशिल्लो तो. आणि थंय कसं ताका तरकारी की फलवस्तू मेळटा की कसले मेळ्ळो त्या देवाक वासुदेवाक दिवन आराधन करता आशिल्लो. अशी जी देवाल भक्ती चड करून घेता आणि परमानंद स्थितीर आसता. हायली एडवान्स्ड एक स्पिरिच्युअल प्लॅटफॉर्म पावतो. तशी जलल निमती तागेल्या अंगांत केलोपंत अष्टसात्विक रूपांतर दिसता आशिल्लें. तागेल्या ऑस्टेरिटीचा सामर्थ्या निमित्त भौतिक आनंदाची इच्छा सकट तागेल्या देखून नाश जाता. भौतिक आनंदाची इच्छा आमकां पुनरपि जननम पुनरपि मरणम चक्रांत बंधन करता. जाल्यार एक सकड इच्छा नाश जाल्यार त्या बंधना देखून आम्ही मुक्त जावेत. या सकड भरत महाराजा गोत्त आशिल्ला आणि तो भक्तीन तो उच्च स्थानार आशिल्लो. जाल्यार एक दिवस कसं जात की तो गंदकी न्हंयेन तू न्हावन तागेले मंत्र उच्चारण करता आशिल्ले तेन्ना एक गुरपीण जिंके थंय उदका पिवचे येता. ते उदका पिवच्या आयिल्ल्या समयार एक सिंहाल व्हड गर्जन आयकपडता. त्या जिंकेक त्या गर्जन आयकून मस्त भंय जाता आणि त्या न्हंय क्रॉस करून नेक्स्ट क्रॉस करूं पळयता. तेन्ना त्या भंयान आणि त्या एन्झायटीन तागेल्या त्या उडतान जिंके ताजे पोट्टा आशिल्ले त्या पील उदकांत पडता. न्हंय क्रॉस करता जाल्यार ताका मस्त त्रास जाता आणि लागीं आशिल्ले गुवे वचून त्या जिंके मरता. ह्या सकड
ते मंत्र सांगता आसुनो देवाला आराधन करता आशिल्ले भरत महाराज या दृश्य पळयता. हे सान जिंके उदका पडलेले पळोवन ताजे वैरी मस्त दय येता ताका. अम्मनातील या जिंकिनवा ते पळोवन ताका इतले मोग येता की ताका त्या उदका देखून काढता आणि तागेला आश्रमा व्हरता. अंतु तुमकां एक श्लोक येता की कसं म्हळ्यार एक रियल नॉलेज ಗೊತ್ತशिल्ले भक्त जो हंबल सेजाक तांणी सकड जीवराशीक समान दृष्टीन पळयताची. त्या श्लोक खंयचे भगवद्गीतेंत तुम्ही चॅटांत घालयत कोणाक ಗೊತ್ತस म्हण जाल्यार प्रभू तुमकां ಗೊತ್ತ असल्यार आन्सर करूं. विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव स्वपाके च पंडित समदर्शिनी. हे सांगता की अलौकिक ज्ञान आशिल्लो व्यक्ती एक शिक्कील ब्राह्मणाक गायक हस्तीक सुण्याक आणि जाती भ्रष्ट म्हळ्यार लोअर अंतू इवन हे डॉग हिटर म्हळ्यार सांगला भगवद्गीतेत तर पूर्ण जनाक समान दृष्टीन पळयता म्हूण सांगिल्लें आसी श्लोकांत. कसले म्हळ्यार अलौकिक ज्ञान आशिल्ल्या भक्ताक हे ಗೊತ್ತस की सकड जीवाक परमात्मा लोट संबंध आसा. सकडाल हृदयांतू परमात्मा स्थित जावन आसा. तशी भरत महाराज आत्मसाक्षात्कार जाल्लो भक्तू सकड जीवराशीक समान दृष्टीन पळयत आशिल्लो. तशें जावन तो त्या जिंके पिल्लाक आश्रमा व्हरून ताका मोगा तळण दिवन ताका सूख दिवच्याक पळयत आशिल्लो. जाल्यार क्रमेण कसं जाता म्हळ्यार जिंकेल वैरी ताका मस्त तो मोहस्त जाता. तण दिवचे वाघ आनी प्राणीला दाखून ताका रक्षण दिवचे आणि खरपितान ताका मोग करचे तागेल हृदया वयर बैसून निदातान तागेल हृदया वयर बैसून ताका मोग करचे आनी ते निदाचे जिंकेक आणि केन्नाय जिंकेक सूख दिवच्याक पळयता आशिल्लो. जिंकेक कोणाच्या आसक्तींत ताका भक्तींत प्रगती करची विसरून वता. देवा जाल्यार आराधन करची विसरता. साधना निग्लेक्ट करू सुरू करता. आता विंगड जीवराशी वैरी आमकां दय आमी कोरता जाल्यार आमगेल्या आध्यात्मिक साधना आणि आध्यात्मिक जीवनाक आम्ही करेक्ट जावन बॅलन्स करता आणि ताकाय प्रायोरिटी दिवता. अशी तागेल्या आध्यात्मिक साधनाकडे लक्ष दिनातील निमित्त मानव जीवनाचे मुख्य उद्देश जाल्यार आत्मसाक्षात्काराच्या मार्गा दाखून तो डिस्ट्रॅक्ट जाता. वेद असं आमकां उडगास करता की आत्म सकड लोअर स्पीशीज ऑफ लाईफ म्हळ्यार लोअर उणे नीच योनी दाखून नीच योनींत मिलियन्स ऑफ जन्म घेतरी श्रेष्ठ आशिल्ले मानव रूप मेळचे म्हणटा आत्माक. केलो पंथ हे भौतिक जगताक जन्म मृत्यूच्या सागराक होलसिला आणि मानव शरीराक एक सॉलिड बोट म्हळ्यार दोणीक होलसिला आणि गुरुजनाक तांकां एक प्रवीण कॅप्टन म्हणटा पळय बोटमॅन बोट चलायस त्याला तांकां होलसिला आणि ह्या instructions from the supreme personality of Godhead शास्त्राज ताका पुरा अनुकूलतर जावन येवचे वाऱ्याक होलसिला. ह्या सकड आमकां ह्या दोणी शरीर म्हणलेल्या ह्या दोणीक जन्म मृत्यू सागरा दाखून चंद कोण चलासून ताजे अल्टिमेट डेस्टिनेशन पावच्याक सहाय करता. ह्या पुरा व्यवस्था आसूनय एक व्यक्तीन तागेल जीवन आत्मसाक्षात्काराक पूर्ण जावन उपयोग करनी म्हण जाल्यार ताणे आध्यात्मिक आत्महत्या केला आणि तो मुखार जन्मांतू प्राणी शरीर घेवचे रिस्क काढता असं म्हणून
हातू उल्लेख केलेला आसा. भरत महाराजाका हे सगळं गोत्त आशिल्लें जाल्यार तो लेखता की पाप सान जिंकिनवा एकला प्रभावा निमित्त कोणे ना जला हावाची तका हानु अम्मा भाऊ सक्कड जिंकेक मिगिल वैरी मस्त विश्वास आसा ताका हांव मात्र कोत आसा त्या मिगिल आश्रयांतू असताना हांव कशी ताका लक्ष दिना राबचे अशी आलोचन करता असता भरत महाराजू. आणि या ताका गोत्त आसा भक्ती जीवनांतू त्या जिंकेक ताका बाद दिता आसा म्हणून जाल्यारी तो लेखता की ह्या जिंकेन आश्रय घेतला तेन्ना म्हाका कशी निग्लेक्ट करचे कशी दूर करचे कावा ह्या मिगेल व्हडली ताका दूर केली म्हणून जाला ह्या मिगेल व्हडली चूक जाता. तशें जावन तो केलो पण कसं करतेश म्हळ्यार देवाला आराधन करू बसला ते पूर्ती जायना ताजे मदीन तू उठा न्हू जिंकी कसं करता म्हणून पळोवचें वता. जिंक्या आरामेर असं म्हणटाना मन आणि हृदयाक मस्त तृप्ती जाता ताका. हो तू अशी खुशीर आस म्हणून सांगून आशीर्वाद दिता जिंकेक. एक दिवस जिंके दिसना दिसता आसना येना. आता एक कंजूस व्यक्तीक दुड्ड मेळ्ळेलो आशिल्लें नष्ट जाल्यार कितलें दुःख जाता न्हय तशीच भरत महाराजाक मस्त दुःख दिसता. अयो जिंकी येनी मू वापस खंय चमकला या हक वागान जो धरली की कसं जाल्ल्या कितले चंद कोरून मिगेल ओट्टो आशिल्ल्या म्हाका सुत्त काडत आशिल्ल्या ताजी मोवाळ सिंगान म्हाका आपडत आशिल्ल्या. तशी जिंके सोदू वता भरत महाराजू आणि ह्याचे आलोचनेन ताका दिसता की जिंकी म्हळ्यार तो एक राय नवा जिंके छान जिंकी तागेल पूतशी दिसता. त्या मरणा समयांत ताई ताका जिंकी तागेल पूतशी जावन लागी बैसून दुःख पावतशी दिसता. रायाल मन जिंकेन तू तन्मय जावन आशिल्ली निमती आणि कृष्ण भावनामृता देखून दूर जाल्याल निमती तो देह त्याग जत्तरी ताका जिंकेले शरीर प्राप्त जाता. अज्जे श्लोक भगवद्गीतेन ते कसं द लॉ ऑफ लास्ट थॉट म्हणून आम्ही लास्ट मरणा समयार लास्ट आमगेल थॉट कसं की ताजे प्रकार आमकां देह मेळटा म्हणून ते श्लोक खंयचे म्हणून गोतस की तुमकां गोत आसल्यार तुम्ही चॅट बॉक्सांत घाली येता ताजे नंबर श्लोका खंयचे त्या श्लोका म्हणून. प्रभू तुका गोतस की हरी बोल. अमल सीता माता सिंह भारती पै माता सिंह. हरे कृष्ण हरी बोल. ओके नाव त्या सांगा ना अनेक हरे कृष्ण. यम यम वापि यम वापि स्मरण भावम यजत्वन्ते कलेवरम तम तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. Whatever state of being one remembers when he quits his body, that state he will attain without fail. तुमका श्रील रूप गोस्वामीन कसं सांगला होतस की कसं सांग श्रील रूप गोस्वामीना आदेश दिला की भक्ता त्यांनी तांगेल मन केन्नाय ट्रेन करून ताका कृष्णा सोड विंगड कसले उडगासेन तशें करता. कसला म्हळ्यार या ट्रान्समायग्रेशन म्हळ्यार रिइन्कार्नेशन प्रक्रिया मस्त सूक्ष्म आसा. तशी जावन म्हळ्यार मरणा समयांतू एकल्यान कृष्णाल चिंतन केल्यार ताका आध्यात्मिक लोक कृष्णाकडे गोलोक वृंदावनक स्थळांतर जाव येता. श्रील प्रभुपादाने भावार्थन दिला.
स्मरन् मुक्त्वा कलेवरम् य प्रयाति समद्भावम् याति नास्त्यत्र संशयः. कृष्ण सांगतास मिगेल कोण करतकी तक्का मरण होणारी आव प्राप्त जाता. ಎಲ್ಲರ ಭರತ್ ಮಹಾರಾಜ कसं सांगितलेलं आहे यम यम वापी स्मरण. सो आम्ही शरीर त्याग सोडची वेळारी कसं आमगे लास्ट थॉट असते की तज प्रकार आमका देह मेळता. त्याच्या जावन आम्ही पळयत की भरत महाराज जिंकेचे विषय आलोचन करून तागेल ते मोह शरीर त्याग करता त्यांना तो कलंजरा म्हणल्या पर्वतांतू जिंके शरीरांतू येता ताका जिंके शरीर मेळता. जाल्यार ताका एक हे आशिल्लें कसं म्हळ्यार फुडली जन्मांत भरत महाराज जावन केलेला कठीण भक्ती निमित्त ताका फुडली जन्माचे उदास भक्ती केलेला ताका मस्त पश्चाताप जाता जिंकेक. म्हळ्यार फर्स्ट आमी पळयल्या भरत महाराजाल काणी तो आतां नेक्स्ट लाईफ टाइमान तू जिंकी जाला. भरत महाराजाला आत्मनी जिंकेल आत्मा एकच असतं की वय आत्माक होड सान तोरू सपूर म्हणलं ना. एतस्वतर उपनिषदांतु संकीलस्य बालाग्रसत भागस्य ततता कल्पितस्य च भागो जीवस्य विज्ञेय सचानान्त्याय कल्पते. अंतु शिला प्रभुपादाना भगवद्गीतेचे 2.17 अंतु भावार्थान सांगितलं असं की when an upper point of a hair is divided into 100 parts and again each such part is further divided into 100 parts, each such part is the measurement of the dimension of the spirit soul. स्पिरिट सोल हा विषय अंतु साईजा विषय सांगितलं असं त्यांची या नाही की मनुष्य आत्मा या साईज असता, मृगा आत्मा या साईज असता, झाडाचे आत्मा या साईज असता. पूरा का आत्मा का साईज श्वेत स्वतर उपनिषद 5.9 तंतु विवरण केलेलं असं. आता मी पळया या जिंके भरत असणं जिंकेल देह शरीरांत आशिल्ला तो मस्त पश्चाताप होता असता. कसले म्हळ्यार तो लेखता की अयो इतले मिगेल दुर्भाग्यमु आत्म साक्षात्कार मार्ग ಅದಕ್ಕೂ ನಾವು ಕೊಳ್ಳುಮು ಸಕಲ मिगेल बायल पुत्ता तंक राज्य पूरा सोडाव आध्यात्मिक जीवनारी चमकललो रन्न चमकल वचूनु भक्ती जीवनांतू प्रगती खुर्चान सफल जललाम. जलारी मिगेल मूर्खता मनान एक जिंकेच व्यामोहांत पडलो. जिंके शरीर मेळ्ळे म्हाका अशी तो पश्चाताप करून तागेल त्या जिंकेच्या रिलेटिव्स आनु अम्मा जिंके आसपळ ते गुंपू ते सोणू तो अपास पुळ्ळी त्या पुलस्य आणि पुलाहाल आश्रम थंय भायर वचून थंय राबता साधू संघात गेलो साधू संघांतू आणि कसं ते सुकील काड्डी की ड्राय लिव्स की ड्राय स्टिक्स मेल्ट की त्या खाऊन खंयची आज्या या कर्णतीला तो तशीची त्या परमात्मा या प्युअर डिवोटी झाला त्या संगतांत असून कोणेक तागेला देह त्याग करता. तेन्ना नेक्स्ट ताका एक साधू वृत्तीच्या शुद्ध ब्राह्मणाल कुटुंबांतू जन्म घेता. तागेल नाव भरत. सुरवेरचे भरत महाराज जावन आशिल्लो रायू ते व्यक्ती मनुष्य शरीरांत आशिल्लो जाल्यार तागेले
कसला मरणावळारी ताणे सात्विक ಅಂತ शिलतानी अशी नाही की तामसिक जेवण असेल तेव्हा रायो म्हणून सात्विक जल्लेरी मरण जतन जिंकी जताच वेळ 16 अध्यायांतू सांगितलास की सात्विक तामसिक आणि राजसिक मात्र नाही आम्ही परिपूर्ण जावनो कृष्ण भावनामृतांत आयल्यार मात्र आम्ही मागशी गोलोक वृंदावनांत किंवा वैकुंठांत वचू जावचे म्हणून सांगितलं असेल तेच तांकां तर दोन्ही पंत शरीर मिळताना जिंकेल शरीर मिळले देवान मात्र एक दिला की म्हूण ताका जिंकेक फुडली जल्माच उडगासू करचे तशें आशिल्ले जलरी देवान ताका जितकेच शरीरांत घालिल्ले म्हणून लोवर स्पीशीज ಅಂತ ತಗಲ್ಲ ಇಟ್ಲು ಉನ್ನತ ಮಹಾಭಾಗವತ್ ಭಕ್ತಿತ ಜಲರಿ ಸ್ಪಿರಿಚುವಲ್ ಕಾನ್ಶಿಯಸ್ನೆಸ್ ಸ್ಪಿರಿಚುವಲ್ ಪ್ಲೇನ್ ಅಂತ ಪಳೆಲಾರಿ ತಗಲ್ ಸ್ಪಿರಿಚುವಲ್ ಕಾನ್ಶಿಯಸ್ನೆಸ್ हायर लेवल वर वरतशिला जिंकी जावने आम्ही पळेल की जिंकी जावने तो खंयची तगेल फॅमिलीचे आंजी ताजे एफेक्शन ಅಂತ पळतिला उलत्स्य मुनाले साधु संगत ಅಂತ असून तगेल स्पिरिचुअल कॉन्शियसनेस ಅಂತೂ तो एडवान्स जातशिलो जलारी मेटीरियल प्लेन ಅಂತ आमकां पळयतना तो डिग्रेड जावन लोअर स्पीशीज ಅಂತ इलो ते कसले म्हळारी देवान एक सान नमनी शिक्षा दिला कसं म्हळारी इतले उन्नत स्टेजार सुबक्तू ಸ್ವಲ್ಪ पुणी असल ಅಂತೂ पडली म्हूण जलारी एफेक्शन आणि असल भौतिक ಅಂತೂ पडली म्हूण जलारी फॉल डाऊन जत्ताची अलर्ट सुका म्हळाल्या खातीर देवान एक सान पनिशमेंट भरत महाराजा दिला आता तिन्ही जन्मांतू तो ब्राह्मण कुलांतू जनन घेता एक ब्राह्मण आल्या पूत जाऊन उन्नत जन्म मानव जन्म आत्मा ऍक्च्युअली भगवद्गीता सांगिल वरी वांशाशी चीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णन्ति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि सम्यति नवानि देहि एक व्यक्ती कशी नव कपड घालत की तगेला पोरणे सोणू तगेला आत्म एक शरीरातून दुसरं विंगड शरीरावत्ता म्हणाला उदाहरण या श्रीमद भागवत म्हणतो अत्तमक कळतस इत म्हळे सुरवेरी जड रय्याल शरीरातून रय्याल शरीराची या युसलेस जावन वत्ताना ते कसं करता जिंकेल शरीरांत येता जिंकेल शरीर आईल इतिमितीन यम यम बापी अंतकालेच्या तू देवाल उडगास काणी जिंकेल उडगास कळलाय ताजे मितीन जिंक जावन आयले हांगा आनीकय वयर वच्चे आशिल्ले आग्रह आशिल्ले ताका जिंक्याक जाल्यार जिंक्याक डायरेक्ट जावन गोलोका वच्चे नातिल मितीन मनुष्य शरीर उपास प्राप्त कोरून आता या वाशांसी जीर्णानी सांगिल वरी ते शरीर सोणू जडभरत म्हणाल ब्राह्मणाल शरीरांत येता असं ओके जडभरत ऐकूया जडभरताक जिंके कई उडगास असेल तगेल कठीण भक्ती निमती हंग जडभरित भरताक तशी देवाल्या कृपे निमती ताका फुडली जन्माचे 2 जन्माचे उडगास आशिला तो एक कसं करत म्हळारी आता आम्ही एक श्लोकस भगवद्गीतांतू 15 अध्यायांतू ते सांगत की देवानाची आमका उडगास दिवच्या सर्वस्य चाहं सन्निविष्टो देवानाची आमका मत्स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदश्च सर्वे रामेव वेद्यो वेदान्तकृत्ये देहचाहम् तंतु भगवद्गीतेंतू
कृष्ण सांगत की 15 अध्याय 15 श्लोकांतू मिगेला दकुनूची उडगासू ज्ञान आणि विसोर चेत्ता म्हणून तो जडबरतू होड जगताची तक तगेला लेक्तला आणि मित्र तंगेला ಒಟ್ಟು मेळच्याक मस्त भय असता कसला म्हळारी तांणी मस्त भौतिकवादी असता आणि तांका भक्तींतू कसले प्रगती करच्यांतू रुच असना तो सतत जावन हुस्क्यांत असत की तांगेल प्रभावा निमती म्हाका पास एक प्राणी जन्म काडक जत्तले म्हणून कशी जावन तो बुद्धिवंत आशिल जाल्यार एक मूर्ख मनुष्या म्हणके व्यवहार करता एक मंद पोट्टो आणि केप्पुशी असता अशी असल्यार भौतिक जन मिगेलागी उल्लेनाची म्हळाले तगेलेक या हमको बोला जे हमको असती तसंच कड टाइप आम्ही पुढका म्हणाले आमगेला चला ईनी द्वारस्के कंचे नरका पावचे काम क्रोध तथा लोभ थै ಇವತ್ತಾಚಿ आम्ही भौतिक जगतांतू मायाला पोट्टशिल्या जनालटू मेळून संघ केलेरी ಬಹುಶಃ त्या संघ नक्का म्हणून सांगून जडबरताना कंप्लीटली तगेल फुल्ली दोन्ही जन्माच उडगास असून ते चेंज करून नसका 16.21 ना सांगता असं त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनम आत्मनः काम क्रोध तथा लोभ तस्मात् एतत् त्रयं त्यजेत त्रयं त्रदेश या श्लोकांतू हज विषय सांगितलं असं तो भात व्यवहार करत जाल्यार अंतरंगांत मात्र केन्नाय देवाल चिंतन आनी जप करता ताका गोंयतशें की देवाल नाव मात्र आमच्या जन्म मृत्यूच्या चक्रा दाखून पंचयता म्हणून जडभराताल्या आनू ताका मस्त मोग करतशिलो आनी लेखतशिला लायकून शिकयल्यार मुखार सुन तो एक व्हड स्कॉलर जेवच्या पुरो म्हणून मस्त शिकोवचें पडयत ताका जाल्यार जडबर तूं मूर्खशी बिहेव करून ताका दिसता कस म्हळ्यार तेन्ना जाल्यार आनू म्हाका असल पुरो शिकोवचे प्रयत्न सोडो म्हणून अन्नान कसले करू सांगल्यार तो ताजे विरुद्ध करतशिलो अशी तागेल्या तशीची तागेल्या अन्नाला मरण जाता ताजे नंतर तो तागेला 9 भाव असता ताका त्यांनी कसं करता म्हळ्यार आगेल शिकवण पुरो राबयताची आणि तांका हे जडभरताल्या आंतरिक आध्यात्मिक प्रगती अर्थ जायना त्यांनी कसं करता म्हळ्यार जडभरताक गद्दो पळोवचे खातीर एक सेवक शिदोवन घेताची जाल्यार जडभरताक पूर्णता गोत्तशील की हांव देह न्हय आत्मा म्हणून तशी जावन तागेल भावातांनी कसलेय ताका कशी जाल्यार खंयची रितीर मिस्त्रीट केल्यार तो विरोध करनाशिलो केन्नाय चड दिवोची जो उणे दिवोची कसले जाल्यार तो उल्लेनातिलो घेतशिलो तो पूर्ण अलौकिक चेतनांतू आशिल निमत भौतिक द्वंद्वान विचलित जायनाशिलो तो पळयतना एक मशी मणके आनी गट्टी मुट्टी जावन आशिलो शाको शीय वारे पावसू खंयच्याकय तो कॅर करनाशिलो तागेल शरीर गलीज आसतशिलें आतां एक वज्रा वैरी धुळी जो करी मंडली म्हण जाल्यार त्या वज्राचे प्रकाश कळना तशी जावन तशीची हागेल जडभरताला आध्यात्मिक ज्ञान आणि एफल्जन्स विंगड जना कळनाशिलो सकड साधा जनताय ताका मस्त अपमान करता आशिल्लींची व्यंग करता आशिल्लींची उपेक्षा करता आशिल्लींची भावातांनी ताका गद्द्या काम करून गुलामशी पळोवन ताका सांबोळ म्हूण सांगून क्रीमी खाल्लल तसल धान्य आणि तोपाक पंदा लागील करपलल तसल शीत तसल पुरा दिता आशिल्लीं ताका हे सकड तो अमृत म्हणून संतुष्ट जावन स्वीकार करतशिलो म्हाका अशी करता कशी अशी करताची म्हणून तांगेल वयर कसले ताका द्वेष नाशिलो तो एक परफेक्ट सेल्फ रियलाइज्ड आत्माचे लक्षण प्रदर्शित करतशिलो म्हळ्यार उल्लेख आसा एक पंत कसं जातो एक दरोडेकर तांगेल गुंपू
प्राणी म्हणके आशिल्या एक मनशाक काली देवीक आहुती दिवची कतिरी एक काली देवस्थाना वताची म्हळ्यार मनुष्य तो मनुष्य न्ही मनुष्य प्राणी म्हण कशी मनुष्य तसल जना मात तांणी बली दिताची आनी हे खंयचे वेदांताची आहुती बघिना हे तांनीच स्वयं जावन या कॉन्कॉट केलं तसलं एक विधान कसलं म्हळ्यार भौतिक जावन तांकां मस्त संपत्तू तांगेल कोण घेवक आशिल्ला भगवद्गीतेंतू 17 अध्यायांतू 4 श्लोकांत सांगता असत की यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षामि राजस प्रेतान् भूत गणांश्चान्ये यजन्ते तामस जना कसल मनीषु सात्विक गुण आशिल मनीष कोण असकी त्यांनी देवतांक प्रार्थना करता जलेरी राजसिक जावन आशिल मनीष कोण असकी त्यांनी राक्षसा तांकां प्रार्थना करता आसली कोण की तमो गुणांत आसा त्यांनी प्रेत भूता तांकां प्रार्थना करताची तेंची हे वेदांत सांगनातील तसले तांकां कुश आशिल तशी करचे एक लोक जावन आसका जडा बरता कशी दवरून भौतिक संपत्तू मेळका मस्त म्हणाले तेजेला कसं जात गो तसं आता आहुती दिसता వెళ్ళల మనిషి तेदकून पलायन जाता तेन्ना चोराल नायक तांकां आपोवन सांगता की वच्चू न्हू असले एक ताका सोदियाची तो मेळ्ळी म्हण जाल्यार असले एक प्राणीशी आशिल्ल्या मनशाक आहुत दिवच्या घेवन येयाची तांणी रातोरात्री त्या चोराल गुंपात सोदू वताची तो मेळना सोदिता सोदिता तांदला गद्द्या लागी पावताची तांदला गद्द्या लागी जडभरतू राखून बशितला गद्द ताका पळोवन तांकां संतोष जाता आनी तांणी लेखता की हो एकदम परफेक्ट मनुष्य आहुतीक हक्का घेवया म्हूण सांगून ताका दोरीन बांदून घेवन काली देवीला देवस्थाना व्हरताची जडभरताक जाल्यार जडभरताक एक चूर तो हाजे विरुद्ध करना कसं लागो तसवा ताका देवाल रक्षणे वयरी संपूर्ण नंबीक आशिल्ल्या श्रील भक्ती विनोद ठाकुराक त्यांनी शरणागती म्हळ्याल्या बुकांत एक वैष्णव भजन सांगिल्लें आसा मानस देहो गेहो म्हळ्याल्या तांत एक हें कसं म्हळ्यार मारो बी राखो बी जो इच्छा तो हार नित्य दास प्रति तुमा अधिकार जो इच्छा तो हार नित्य दास प्रति तुमा देवा हांव आतां संपूर्ण शरणागत जाला हांव तुगेला नित्य दासू तुका नित्य दास म्हळ्यार इटर्नल सर्वेंट तुका खूश आसल्यार म्हाका दिवश मारी जो तुका खुशी ना म्हण जाल्यार म्हाका खुशी आसल्यार म्हाका वांचे खुश आसल्यार म्हाका दिवश मारी जो खुश आसल्यार म्हाका वांचे हांव तुका संपूर्ण शरणागत जाला कसं कोरक म्हूण दिसकी मिगेलो तूं त्यास कर तूं म्हणून हांगा श्रील भक्ती विनोद ठाकुर शरणागत म्हळ्यार कसं म्हळ्यार सांगता सची तेन्ना ते चोरा त्यांनी कसं करता म्हळ्यार जडभरताक व्हरून ताका चंद कोण नाणेताची लायक वस्त्र घालयताची फुल्ला माळ घालयताची पोटभर जेवण करयताची आनी काली देवी विग्रहा मुखार हाडून बसयताची तांणी सकड जन पद आनी प्रार्थना करून आराधन करता आसताची तांतूलो एकलो चोराल ते पुजारी म्हळ्याले तो लायक जावन धार आशिल्ली खड्ग घेवन जडभरताल्या गळो कटकूर वता ह्या काळी माताक सैसूचे जायना पापग्रस्त चोरा त्यांनी एक महान भक्ताक बली दिता आसाची म्हूण सांगून ती सैसन येतल्या कूडले ते विग्रह बेत्तून ती देवी थंय प्रकट जाता
उज्ज शीतगल दौड़ भयंकर विकार जलल दांत तिथे मंटू अदकुनु उड्डूनु चोरा तंक धोरनो तन्नी जडभरताक दिवशी मार्का म्हणून दवरलेले ते खडगस नवा त्या खडग घेवन त्या चोरा तंका हंगेल गळकट करता आणि ते रगत हुनरगत पित्ता आणि तिगेलो तशील त्या स्पिरिट्स विच्छसांक डिमनसांक पुरा दिता या जतरी ते दकुनु भरत महाराज जडभरतु विंगड कडे प्रवास करता असता ताजी नंतर कसं जल्ला म्हणाला मी आता नेक्स्ट पळोच्या वत्तासाची कसं जत म्हणारी सौवीर सिंधू प्रांताचे राहू गणा म्हणाला कपिल आश्रमाक वत्तशिलो तेन्ना रायाल पल्लंकी होतले जन इक्षुमती म्हळल नैंचिला पावतची तंका अनेक एक पल्लंकी होतल अगत्य जाई म्हणदिसता तन्नी सोदिताची आणि त्यांना जडभरत मेळता तक्क पल्लंकी वोंची कार्याक बलवंत कोरनो त्या कार्यांतू त्यांनी घालताची पल्लंकी वोंच्याक राहू गणाला तो त्या पल्लंकी वोंगतान कसं करत म्हळारी मुय असतना चमकताना त्या मुये वैरी मस्त चनज्ज म्हणून सांगून तो मस्त जागृतेना एक पाय वैरी एक पाय सकल एक पाय वैरी सकल कोण डोंका कोरनु सकल कोर चमकता आशिलो तेन पल्लंकी सकड अशी हालता राहू गणाला अशीची आम्ही विंगडे एक कहाणी पळयता ते तुमका गोत्तस म्हणजे तुम्ही चॅट बॉक्सान घालयता कोणाल कहाणी म्हणून त्या डिवोटीने एक महान भक्ताक मेळू येताना तांगेल गुरुदेवाक मेळू वताना अशी कोरून त्यांनी मुई एक मस्तुच्या नज्जा म्हणून पाय वयर सकल कोरून चमकुचा आसा हरी बोल येस माताजी मृगारी त्यांनी तशी चमकुचा आसा तशी आता मी मुखार पळया रावगण म्हणता अरे पल्लंकी अशी हलता आसा कसं जेत आसा समाजी वोंगता ना आम्ही तुम्ही त्यांना विंगड जन पुरा भैयाना सांगताची हे आमगेल काम नाही राया या सकड जडभरताल निमती जत्ता स म्हणून त्यांना रायू तक्का व्यंग्य कोरनो एक नमून कोरून सांगता ओ तू पल्लंकी वाहन मस्त वेळ जल नवा तान येतस दिसता नो तुका तू मस्त प्राय जल नवा बलिष्ठ नानो तू तुगेल वट्टू पल्लंकी वोंगतल्या तुका सहकार दिता नांचवा तू कसं शक्ती नवा म्हणून निमगीता जडभरताक तागेला आध्यात्मिक परिचय गोत्तशिला ताका गोत्तशी या शरीर नाही या देह नाही देह म्हणाल्या मांस आणि हड्डाच बोरो सपुरू तोरू दीकू गुड्डू नाही एक मेशीनांत एक ड्रायव्हर कशी असता तशीची शरीरांतू आत्मा असता इटर्नल स्पिरिट सोल असता म्हणून रायान म्हाका दिवशी मारू आदेश दिल्ल्यारी ओडना आत्माक मरण ना आत्म शाश्वत तश जावनु रायाले टीके घेऊन बैसना तो आणि तागेल प्रकार वत्ता असता तेन्ना जडभरतू कसलेय उल्लयनतिल्या अशी पल्लंकी हलोन दोलोन वत्ताना रायाक मस्त कोप येता तो सांगता हे मूर्ख कसं करतस तू शरीरान तू जीव असल्यारी तू इथे अशी मेल्लल म्हणके असं तुका गोत नव तुगेल यजमान हांव म्हणून तू मिगेल आदेश पालन करणं जलारी हांव तुका यमराजल म्हणके शिक्षा दिता हांव महान ब्राह्मण जलल जडभरतू तेन्ना अशी सांगता तो राहू गणाक अशी उपदेश दिता या सकड उपदेश आमकाय लागू जाता कसं म्हणा तो सांगता की मिगेल विषय तू कसं सांगली की त्या सत्य वय हांव तुगेल पल्लंकी वोंगताना मिगेल शरीर या पल्लंकी वोंगता आसा हांव या देह नाही हांव बलिष्ठ ना शक्ती ना म्हणून तू सांगल्या आणि तू कळत की तुका आत्मा विषया अज्ञानता आस तू गोत ना
आत्म सपूर तोर दीग गुड्डी म्हणून ना आणि जडभर तू रायाक इन्स्ट्रक्ट करता तू सांगतास की तू मिगेल यजमानो तू हांव तुगेले सेवक म्हणून आज्ञा दितास जलारी ह्यावेळी समने ह्या पूर पोझिशन्स पळा यजमानो मागीर सेवक असल पुरो पोझिशन्स टेम्पररी जलारी आमगेले मुखारसून जन्मान तू हे पोझिशन्स रिव्हर्स जेवच्या पुरो हांव तुगेले यजमान जेवच्या पुरो तू मिगेल सेवक जेवच्या पुरो आता एक समुद्रान तू पाळ येताना त्या पाळ कसं करता तुम्ही पळोवन असता बड्डी मागीर त्या शिंपी रॅम हाडता आणि एक कडे ते ಸ್ವಲ್ಪ वेळ ओटू असता ताजे नंतर अनेक फोर्सार पाळ येता त्या विंगड जाता अप्पास अनेक पाळ ते बड्डी या पुरा घेऊन येता ಸ್ವಲ್ಪ वेळ असता अपास अनेक पाळ येता अपास त्या विंगड जाता तशीच या काला प्रभावा निम्ती जीवराशि टेम्पररी जीवराशि का टेम्पररी रिलेशनशिप्स अंतू कामाचो आणि यजमानो आणि तशी विंगड विंगड रिलेशनशिप्स अंत घाला त्या एक म्हणून टेम्पररी रिलेशनशिप या अरेंज जाता असता रिअरेंज जाता असता समुद्रा पाळ कशी एक हाण अरेंज करता अपास अनेक पाळ फोर्सान हाण विंगड जाता तशीची जात्यस्य हि ध्रुवो मृत्युर् ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्येऽर्थे न त्वं शोचिति अर्हसि कोण जनन अस्ति की या भुईंतू ताका मरण म्हणाला असची आणि त्या मरण जाताची ताका पास एक जनन असता ते मितीनं त्यांनी कसं काम करताचे अनअवॉइडेबल डिस्चार्ज ऑफ ड्युटी तुमका बेजार जावन हे करूनच जा म्हणून आम्ही करचेशी ड्युटीन तू आम्ही दुःख पावच्यानच जा लेमेंट करूनच जा म्हणाले या श्लोकान सांगला आणि जडबरत तगेल इन्स्ट्रक्शन राहुगणाक कंटिन्यू करता असता सांगतास कोण यजमानो कोण कामाचा प्रति एकले प्रकृतीच नियमा प्रकार चलतासची तशी जावन कोणे यजमान नाही कोणे कामाचोय नाही वेद सांगतास की या भौतिक जगत्याच्या मानवातांनी एक सुपीरियर आल्या डायरेक्शन स्टेज आरी ऍक्ट करची तसल्या कलाकार म्हणून स्टेज आरी एक कलाकार येऊन यजमान पार्ट करता अनेक कलाकार कामाचल पार्ट करता जला बद जावन पळयलारी हे दोन कलाकारे डायरेक्टर्स अंडर काम करच्या कामाचे सेवक जावन आसाची अशीची सकड जीवराशी पूर्ण पुरुषोत्तम कृष्णाला सेवक भौतिक जीवनांतू तांगेल रोल यजमानो आणि सेवक म्हणले क्षणिक मात्र आणि काल्पनिक आणखी तुका तू यजमानो हांव सेवक म्हणून लेखल्यारी हांव ते स्वीकार करता मग तू आदेश दी कसं करता म्हणून सांगता जडभरत राहुगणाक आध्यात्मिक विज्ञानाविषयी गुप्त आशिल्ला ताका जडभरत आली या शिक्षण ऐकून आश्चर्य जाता तागेल पल्लंकी दाखवून तो देवता आणि दंडवत करता जडभरताक आणि सांगता ओ साधू तू कोण खंय राबतास या जाग्यार तू इथे आयला कोणाकय गोत नातिला अशी इत्याक तू भोंवतास आणि सांगता की ओ गुरुदेवा हांव आध्यात्मिक ज्ञानान तू अंध जावन आस आध्यात्मिक जीवनान तू हांव अशी मुखार वचुका म्हणून दय कोर न्हू कशी त्या मुखार वचुका म्हणून म्हाका ज्ञान दी ओ गुरुदेव म्हणटा तेन्ना राहुगणाली ह्या बिहेवियर आमकां अनुकरणीय कसले म्हळ्यार शास्त्र सांगता की प्रति एकल्याने तो राय जेवो खंयचे हे अंतसो तांणी गुरुला दाखून आत्म आणि रिइन्कार्नेशनाच्या ज्ञान प्राप्त करता म्हळ्यार अंतू श्रीला प्रभुपादजीने ह्या बुकांत उल्लेख केला आणि जडभरत त्यांना सांगता की जीवराशिक
मन अंतू मस्त भौतिक इच्छेशील निमित्त भौतिक जगतांतू विंगड विंगड शरीर घेऊन आणि त्यांनी कोरचे भौतिक कार्यानिमित्त आनंद आणि दुःख अनुभव करता असताची एकला एक निद्दताना तागेल मन आनंद आणि दुःखाच्या स्वप्न परिस्थिती निर्माण करता एक मनुष्य दिसण्यापूर्वी सुंदर स्वप्नांतू की सुंदर एक बालमनुष्य लोट संग करता असं म्हणून जलरी या आनंद क्षणिक ताका स्वप्नान दिशापूर्वी एक वाघ धवणान घेऊन येता असं म्हणून ताका भय जाता चिंत जाता अयो कसं करचें म्हणून ह्या चिंते ह्या एंजायटी अनुभव करचें क्षणिक म्हळ्यार या टेम्पररी ह्या रितीरी आम्ही पळयत की भौतिक देह आणि भौतिक या पोझिशन्साक आम्ही आयडेंटिफाय केले म्हणून जाल्यार या भौतिक आनंद आणि भौतिक दुःख सकड एक मानसिक जावन निर्माण जालेले दीज आर टेम्पररी केन्ना एकलो तागेले आध्यात्मिक चेतन जागृत करता की तेन्ना ताका हे भौतिक हाजे ओटू कसले करू आसना या कशी आध्यात्मिक चेतन जागृत करचे या आध्यात्मिक चेतन जागृत करचे म्हळ्यार कसले या कशी करचे कशी म्हळ्यार देवाल वयरी मन केंद्रित करून ध्यान करचे कोण देवाल वयरी मन केंद्रित करना आणि देवाल आणि भक्ताल सेव करना की त्यांनी जन्म मृत्यूच्या चक्रांतू वचुका जाता ಭಗವದ್ಗೀತೆಂತೂ 42nd ಶ್ಲೋಕಂತೂ ಶಿಲಾ ಪ್ರಭುಪಾದ ಪ್ರೊಫೆಸರ್ ಡ್ರಕ್ಹೆಮ್ ತನಕ ತಂಗಲ್ ಚರ್ಚ್ ಧ್ವನಿಯ ಧ್ಯಾನ ಅಂತೂ ಚಾಪ್ಟರ್ 2 ಅನ್ಸಂಗ್ ವಾಸ್ ಕಮಿಂಗ್ ಬ್ಯಾಕ್ ಅಂತೂ ಇಂದ್ರಿಯಾಣಿ ಪರಾಣಿಯಾಯುರ್ ಇಂದ್ರಿಯೇಭ್ಯ ಪರಂ ಮನಃ ಮನಸಸ್ತು ಪರಾ ಬುದ್ಧಿರ್ ಯೋ ಬುದ್ಧೇ ಪರತಸ್ತು ಸಹ working senses are superior to dull matter. Mind is higher than the senses. Intelligence is higher than the mind. And the soul, amgel atma, buddhi ke upari javnas. या मनाची स्थिती कसं करत म्हणारी विंगड शरीरातून जन्म घेवच्या कारण जाता 84 लाख स्पीशीज ऑफ लाईफ असा आम्ही या शरीर केवळ भौतिक सुखा खातीर उपयोग केल्यारी आम्ही नीच म्हळ्यार लोअर स्पीशीज ऑफ लाईफ वताची आणि तसल शरीर प्राप्त करताची त्याची आध्यात्मिक ज्ञान भक्तींतू मन प्राप्त घाल्ली म्हणून जाल्यार आमकां हायर बॉडी मेळटा म्हणून उल्लेख सांगा जडभरतान मनाक एक दिव्याचे उज्जाक होलसिला कंपेर केला आता उज्जो समजळतास म्हण समजळण जाल्यार त्या वाती समजळणी म्हण जाल्यार दिव्य करीन काळे जाता दिव्यांतू तेल घालून उज्ज समज जळतास म्हण जाल्यार ते दिव्य लायक जावन उजवाड दिता अशीची मन भौतिक जीवनांतू लीन जाल्यार ते आमकां जन्म मृत्यूच्या चक्रांतू निरंतर दुःख भोगचे कशें करता जाल्यार मनाक आध्यात्मिक ज्ञान प्राप्ती करूंक केंद्रीत केल्यार त्या आध्यात्मिक जीवनाच्या निज स्वरूपान आमकां प्रकाशित करता आणि जडभरतू रायाक सांगतास की केन्ना ताय आम्ही या शरीरा वटू एक आयडेंटिफाय करता की तेन्ना ताय आम्ही विंगड शरीरांतू विंगड ब्रह्मांडांतू भ्रमण करता असताची म्हणून त्या भौतिक जगतांतू हे बद्ध जीव भौतिक शरीर घेताची आणि भौतिक आनंद दखून मुक्त जायना की केन्ना ताय तांणी इंद्रिय आणि मन नियंत्रण करण्याची आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करचे आणि आत्मसाक्षात्काराचे उच्च स्थानार येनाची ते दोळताय विंगड जाग्यारी विंगड शरीर प्राप्त करून भ्रमण करता असताची आणि तो तागेले फुडली जन्माच्या विषयू राहुगणाक सांगता
आम्ही पळयला तो ह्या राय भरत जावन आशिल्लो, मागीर मोहग्रस्त जावन जिंकेल शरीर मेळ्ळा, नेक्स्ट जड भरत आता ते सकट तो जन्माचे या सांगता ताका. आणि तो म्हणता की कोण जन्म मृत्यूचे चक्रा दाखवून स्वतंत्र जावक म्हणून इच्छी पावता की त्यांनी केन्नाय देवाल्या आत्मसाक्षात्कार जाल्ल्या शुद्ध भक्ता तांगेल संग कोरका. शुद्ध भक्ताल संगान तू मात्र ज्ञानाचे पूर्णता मेळता आणि भौतिक जगत्याचे काल्पनिक संगा दाखवून दूर जाताची. आता देवाल भक्ताला सहवासू ना जलारी आध्यात्मिक जीवन आमका अर्थ जायना. शुद्ध भक्ता तांगेल कृपा निमित्त मात्र आमका देवा प्राप्ती करू जाता. कसले म्हणारे शुद्ध भक्ताल संगान तू आता एक भौतिक विषय पॉलिटिक्स राजकारणी सोशियोलॉजी तसल पुरा आम्ही चर्चा शुद्ध भक्ता तांगेल संगान तू चर्चा करण्याची. आणि कसं चर्चा करताची तांगेला संगान त्यांनी कसं चर्चा करता म्हणारी देवाल नाम रूप लीले गुण ध्यानपूर्वक जाऊन तांगेला आराधन गुणगान या सकड त्यांनी चर्चा करताची. याची निद्दोन आशिल्ल्या आत्माक जागृत करयता आणि आमका शाश्वत जलला आनंद प्राप्त करूक सहाय करता. तशी महान शुद्ध भक्तू जड भरताला पाठू प्राप्त कोरनु राहू गणाक आत्माच्या निजस्वरूप आणि स्थान कसले म्हणाल कळता. ताका कळत की या शरीराची पुरा नाही या एक टेम्पररी जाऊन मिळालेला आशिल्ल्या आणि या शरीराची पुरा म्हणलेला एक विचार तो त्याग करता. आणि ताका ज्ञान प्राप्त जात की या भौतिक जगतांतू या शरीर शुद्ध आत्माक निरंतर जन्म चक्रांतू अशी तशी करता म्हणलेला ज्ञान ताका प्राप्त जाता. सो याची जड भरताला भरत महाराजाला तीन भरत तांगेला काणी श्रील प्रभुपादान या पुस्तकांतू उल्लेख केला. ಏಕ ಕಾಣಿಯ ಮುಖಾಂತರ ಶಿಲಾ ಪ್ರಭುಪಾದಜಿನ ಕಮಿಂಗ್ ಬ್ಯಾಕ್ ದ ಸೈನ್ಸ್ ಆಫ್ ರೀಇನ್ಕಾರ್ನೇಷನ್ ಅಂತೂ कितली विवरण जावन दिल्ला म्हणलेली. आम्ही त्या पुस्तक भारी सान पुस्तक जेलेले आम्ही वाचताना कितली डिटेल जावन आसा. आयच्या सेशनाक आज आमी विराम दिल्या. भगवद्गीते 2 अध्यायांत 20 श्लोक आसा. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यं शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आत्माक मरण आणि अनबॉर्न आणि एटर्नल ताका मारूंक जायना जेव्हा ताका कुडको करू जायना सांगिल्लें आसा भगवद्गीतेंत. तेंची आमी मस्त भगवद्गीते श्लोक मुखांतर कृष्णान अर्जुनाक कसं सांगून दिल्लें म्हणून आमी पळयलेलें आसा आयच्या सेशनांत. आता मस्त प्रश्न येवचे पुरो तुमगेल्या मनांत. ते प्रश्न तुम्ही निमगो येता जाल्यार ताची उत्तर आमी आज सांगनाची. कित म्हळ्यार येवची सेशनांत 2-3 सेशनांत तुमगेल पुरा एक प्रश्न उत्तर श्रीला प्रभुपाद जी तुमकां दिता आसा कथा आनी लिल्या मुखांतर. कसलेय जावं चुकी जाली म्हण जाल्यार आमकां क्षम कोरका. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो
नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वैष्णव वृंद वृंद की की जय शिला प्रभुपाद की जय समवेत भक्त वृंद की जय वारो मंडे आमका दोन्ही सेशनान मेळ्या दोन्ही काणी मुखांतर आणि शिला प्रभुपादजीन दोन्ही अध्यायांतू तिन्ही अध्यायांतू चारीच आणि पांच अध्यायांत कसं सांगितलं म्हणला चर्चा करूया सगळ्याले परमिशनस म्हणजेलेरी आयची सेशनाक आमका विराम दिवया फाई अनाउन्समेंट आवचून फाई हर ग्रेस जननी माताजीला सेशन असा अरिष्टासुर वध विषय चर्चा करता असाची डेमन्स इन वृंदावनाचे दोन्ही तिन्ही सेशन त्यानंतर 28 तक एकादशी तेसु संपूर्ण भगवद्गीता असं तंतुई भाग्य कमन सांगून मागून घेता असं 12 तारीख फेब्रुवारी चरडुवाले 150 चरडुवा वैरी संपूर्ण भगवद्गीता असं प्री चरडुवा तंतुई एवनु चरडुवा का प्रोत्साहन कोर कमन सांगून मागून घेता असं त्यानंतर फेब्रुवारी 2 तारीख तुकुनु नवे सीरीज सूर जाता असं वीकली या बुक्स आर द बेसिस जल्लल कुडले तंतु कसं सांगतास मळेरी श्री श्री शिक्षाष्टकमा विषय चैतन्य महाप्रभुन बरेल श्री श्री शिक्षाष्टकमा विषय तंतु विवरण जावनु एकक वरिष्ठ बांधवातांनी खडवत असाची त्यावेळी सांगता असाची त्याचे रजिस्ट्रेशन ग्रुप अपूर गल्लल असा प्लीज रजिस्टर करयाची आमगेले बालोत्सवाचे फर्स्ट बैच जल्लल असा भगवद्गीतेचे सेकंड सेट ऑफ श्लोक असा भगवद्गीते 9 श्लोक सूर जाता असा या वार्तकुनु हर ग्रेस रसवती माताजी कॉन्टॅक्ट केलेली नवे चरडुवा काही जॉइन जेवेत तंतु इंटरेस्ट असल्याक अनाउन्समेंट सांगून आयचे सेशन हांगा विराम देता प्रश्न येईल असा त्या प्रश्न आम्ही नोट करून दवरला त्या प्रश्नाचे आन्सर नेक्स्ट सेशन आम्ही देताची आणि एक क्वेश्चन प्रभुजी सॉरी नेक्स्ट तू द्यायची आन्सर आध्यात्मिक आता तुम्ही जडभरता स्टोरी चंद करून पुरा सांगले आणि जर आत्म्याची पुरा सर्वांगीण विकास झालो आध्यात्मिक उन्नती झाली तर त्याका नेक्स्ट गती कसं नसं ओके हा, ते आध्यात्मिक next. उन्नती चालले पूर्ण उन्नती झाल्या पण मागे त्याची नेक्स्ट जन्म कसं आता तुम्ही जडभरतात सांगले की त्या गेले थोडे थोडे मध्ये 1% असे थोडे थोडे पर्सेंटेज त्याका मटेरियल होती की तुम्ही तर लक्ष केले म्हणून त्या गेले अशी जन्म झालं ते गेले पूर्ण डेव्हलप झाला पूर्ण आध्यात्मिक उन्नती झाला तर त्या आत्म्याची गती कसं नाही नेक्स्ट टाइम तू प्लीज सांगा ती सिंगल लाइन जाऊन सांगतास तुमच्या ज्याला आमगे एलॅबरेट जाऊन नेक्स्ट टाइम सांगता आमगेले आत्मा म्हणले देवाले अंश देवाल अंश गोलोक वृंदावनातुकुनु स्वतंत्रता कोर्चकतिरी स्वतंत्र जाऊन एन्जॉय कोर्चकतिरी भोग कोर्चकतिरी आम्ही भौतिक जगत ಅಂತ इल्लेची त्या भौतिक जगत ಅಂತ शिले कष्ट सैसून आम्ही अनेक योनींतु कंचे जलज नवलक्षानी सांगू असं विष्णु पुराणांतू 8,400,000 स्पीशीज म्हणून असं जलज नवलक्षानी स्थावर लक्ष विंशती कृमियो रुद्र संकस्य पक्षिणां दशलक्षणं त्रिस्माल्लक्षानि पाशव चतुर्लक्षानि मानुष तंतु आम्ही त्या चक्रांतू आमगेले भोग कोर्च कधी येता असायची तंतु तुकून मुक्ती जातना आम्ही मागशी अपास गोलोक वृंदावनांतू जो वैकुंठांत वताची तंतु तुकून भायर येवचे कृष्ण भावनामृतांत येवनु देवाल भगेंतू साधु संग कोरनु गुरुल परंपरा तुकून अशिल गुरुला तुकून घेवनु आश्रय घेवनु आमगे साधना कंटिन्यूस करत म्हणजे आम्ही उपास देवालयंतू गोलोक वृंदावनंतू देवाक सेव करू उपास मागशी वताची धन्यवाद प्रभुजी आणि एक क्वेश्चन कसं आशिल्लें
आम्ही प्रीती सगळ्यांना चेरी ॲनिमल ಆಗ್ತೆ करताना आलोचन करून कुरकला पितरी देव असो सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च या दीपा भट माताजी प्रश्न अंतु पूरा जीवजालंतु देव बाई सुनस ममैवांशु जीवलोक सनातन तंतु जल्लेरी आसक्ती कंचेरदवर चेमळलंतु डिपेंड जावन आसा आता मी श्लोक सांगली की यम यम वापी आणि अंतकालेच मामेव देवान सुरवे सांगिल असं कसलं अंतकालेच मामेव स्मरण मुक्त कलेवर देवाल उडगास काडी म्हणून सांगिल असं मृगाक मोग कर नका म्हणी जलेरी आसक्ती दवर नका म्हणलं जडबरतन कसं केलेलं तांक मोग करची म्हण सांगून आसक्ती दवरनु मरणांत कालांतू त्या मृगा वैरी आसक्ती दवरलेलं असं मरणकालांतू कोणा वैर आसक्ती दवर सांगिल देवान माम अंतकालेचे मामेव मिगेल वैर मात्र ते आम्ही मना करून घेऊ का दीपा भट माताची प्रश्नेक उत्तर जल्ला म्हणले तसं ऐकतास की हरे कृष्ण अनेक प्रश्न कसा असले प्लीज कुड यू एडवाइज हाउ शुड वी एक्ट इन द फॉलोइंग सिचुएशन भरत महाराज गॉट द जन्म ऑफ हियर बिकॉज ही वाज कंपैशनेट टुवर्ड्स द बेबी डज दैट मीन वी आर कंपैशनेट हेल्पिंग अदर्स एंड नॉट आवर ड्यूटी will be taken instead we should concentrate on our आध्यात्मिक प्रोग्रेस हाजी उत्तर कसं म्हणले री विंगड जनाक चॅरिटी दिवचं नज्ज या करू नज्ज म्हणाल नाही आणि मला टेक केअर करूनच रिलेटिव्ह टेक केअर करूनच म्हणाले तुमगे ड्युटी असेल पूरा करका जल्लेरी ताजे रिझल्ट कृष्णा बघेन देऊ का आध्यात्मिक जावन ताजे रिझल्ट पूरा कृष्णा बघेन देऊ का तेदन मात्र आम्ही आध्यात्मिक जावन प्रोग्रेस करू जाता आता एकल्याक कसले लागले केल्ले म्हणताना ते आम्ही ताका सोण घालची नाही आमगेले ड्युटी करची आशिल्ली आम्ही करकाची अर्जुनाला जलेरी कृष्णान सांगितलं असं तुम्ही युद्ध करका ते जलेरी ताजी फल युद्ध केलेलं जी फल मक्का देव का म्हणून सांगितलं असं शिल्पा शेणाय माताजी कसं एक्सप्लेनेशन धन्यवाद थँक्यू हरे कृष्णा तो एवची सेशन अंतु आमका डिटेल जावन डिस्कशन करूया जल्लेरी एवची सेशन अंतु कसं करता म्हळ्यारी फर्स्ट 30 minutes 40 minutes अंतु सेशन काण जाताची बाकी 30 minutes प्युअरली क्वेश्चन आन्सर खातीर दवरया तंतुल कसची क्वेश्चन आन्सर आसा तंतुले मुखारच्या सेशनांत एनी म्हण जाल्यार तेदना उत्तर दिताची ना म्हण जाल्यार मुखारच्या सेशनांतू खातीर पेंडिंग दवरताची हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे Hare Krishna, Murli Prabhu. Thank you so much, Sakhicharan Mataji. Wonderful session, Ashwin. Hare Krishna. Thank you once again. Krishna, Jai Srila Prabhupada.